नमस्कार, सर्वांचं स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. पहा मित्रांनो, आपण ग्रॅव्हिटेशन हा चॅप्टर पाहत आहोत. ग्रॅव्हिटेशनमध्ये मी तुम्हाला सविस्तर माहिती देणार आहे. ग्रॅव्हिटेशन म्हणजे काय. आता पहा, तर ग्रॅव्हिटेशन म्हणजे गुरुत्वाकर्षण हे तर तुम्हाला माहितीच आहे. गुरुत्वाकर्षण कशाला म्हणतो, तर एखादी वस्तू स्वतःकडे म्हणजे त्या बलाकडे खिचून घेते, त्याला आपण ग्रॅव्हिटेशन असे म्हणतो. यामध्ये काही तुम्हाला प्रश्न दिलेले आहेत. पहा, व्हॉट आर द इफेक्ट्स हे आपण मागच्या व्हिडिओमध्ये पाहिले होते आणि ग्रॅव्हिटेशनची डेफिनेशन सुद्धा पाहिली होती. अशी एक कहाणी केली गेली की सर आयझॅक न्यूटनला हा पडलेला प्रश्न होता. काय प्रश्न होता की एक गोष्ट अशी सांगते की ज्या वेळेस हा फोर्स ॲक्ट झाला तर त्याने सर आयझॅक न्यूटनने असं पाहिलं की झाडावरून जो सफरचंद खाली पडतो, ॲपल फ्रॉम अ ट्री ऑन द ग्राउंड, ही वॉन्डर वाय ऑल ॲपल्स फॉल व्हर्टिकली डाऊनवर्ड्स. म्हणजे त्यांनी त्यावेळेस विचार केला की ते व्हर्टिकली म्हणजे उभे का पडतात, आडवे का पडत नाहीत किंवा तिरके का जात नाहीत, असा त्यांनी त्यावेळेस विचार केला. मग काही कालावधीनंतर पुन्हा काय झालं की आफ्टर मच थॉट, त्यांनी ज्यावेळेस अजून विचार केला म्हणजे ते एका निष्कर्षावर आले की जर पृथ्वीपासून अर्थ मस्ट हॅव द अट्रॅक्टिंग द ॲपल टुवर्ड्स इटसेल्फ अँड द अट्रॅक्टिव्ह फोर्स मस्ट बी डायरेक्टेड टुवर्ड्स द सेंटर ऑफ द अर्थ. इथपर्यंत आल्यानंतर त्यांना हे निष्कर्ष निघाला की ज्यावेळेस पृथ्वीकडे खेचून घेण्याचा जो म्हणजे फोर्स आहे, जर पृथ्वीकडे तो खेचून घेत असेल ॲपलला फोर्स डायरेक्टेड टुवर्ड द सेंटर ऑफ द अर्थ, म्हणजेच हा जो फोर्स आहे तो कुठंतरी पृथ्वीच्या सेंटरवर कनेक्ट असणार आहे, असं त्यांनी निष्कर्ष त्यावेळेस त्यांनी काढला. आता पुढे काय सांगितलं गेलं, द डायरेक्शन फ्रॉम द ॲपल ऑन द ट्री टू द सेंटर ऑफ द अर्थ इज द वर्टिकल डायरेक्शन ॲट द पोझिशन ऑफ द ॲपल अँड दस द ॲपल फॉल्स व्हर्टिकली डाऊनवर्ड्स. म्हणजे त्यांना हे कळलं की जर पृथ्वीच्या कोणत्याही उंचीवर जर ॲपल असेल, त्या ॲपलवरून जर तो म्हणजे त्या उंचीवरून तो ॲपल खाली पडत असेल तर निश्चितच जे काही बल आहे त्या ॲपलवर लागलेलं, ते ॲपलवरचं जे काही फोर्स आहे तो कशामध्ये असणार आहे, पृथ्वीच्या क्षितिज, आपण त्याला म्हणतो सेंटर सिकिंग असणार आहे, म्हणजे तो सेंटरला असणार आहे. तर पुढे पाहूया की ही आकृती दिल्याप्रमाणे या आकृतीमध्ये असं दाखवलेलं आहे. काय दाखवलं या आकृतीमध्ये पाहूया. पहा, या आकृतीमध्ये असं दाखवलं फिगर 1.1. आता इथं चंद्र दाखवलेला आहे, झाड आहे आणि खाली पृथ्वी दर्शवलेली आहे. परंतु हे जे काही अंतर आहे चंद्र आणि पृथ्वीचं, हे काही स्केलवरून घेतलेलं नाही, ते अंदाजे समजण्यासाठी ठेवलेलं आहे. हे आपल्या लक्षात घ्यायचं आहे. आता एक गोष्ट लक्षात घ्या, वन जस्ट ऑन द लेफ्ट शोज अन ॲपल ट्री ऑन द अर्थ. द फोर्स काय सांगितलंय, द फोर्स on an apple on the tree is towards the center of the earth along the perpendicular from the position of the apple to the surface of the earth. The figure also shows that the gravitational force between the earth and the moon. आता यामध्ये सन म्हणजे मून आणि अर्थ यामधला जो काही पृथ्वी आणि चंद्र आहे यामधलं जे काही अंतर आहे यामध्ये सुद्धा ग्रॅव्हिटेशन फोर्स आहे असं दर्शवलेलं आहे, यांच्यामध्ये फोर्स आहे. आता न्यूटन थॉट इफ द फोर्स ऑफ ग्रॅव्हिटेशन ॲक्ट्स ऑन ॲपल. बघा, आता इथं त्यांनी विचार केला की जर प्रत्येक उंचीवर ॲपल ऑन द ट्री ॲट द डिफरंट हाईट्स. बघा, आता ज्या वेळेस पृथ्वीवरून ॲपलवर वेगवेगळ्या उंचीवर जर फोर्स अप्लाय होत असेल, हा फोर्स अप्लाय होत असेल, वेगवेगळ्या उंचीवर जर फोर्स अप्लाय होत असेल तर निश्चितच पृथ्वीपासून कितीही दूरवर असणारी जी काही वस्तू आहे त्या वस्तूवर सुद्धा फोर्स अप्लाय होणार आहे. म्हणजे पृथ्वीपासून कितीही वर, म्हणजे पृथ्वीपासून अगणित, म्हणजे त्याची आपण लांबी आता म्हणजे हे करू शकत नाही अशा ठिकाणी जरी असेल, एकदम क्षितिजापर्यंत, जसं की चंद्र आहे, म्हणजे सूर्य आहे, इतर ग्रह आहेत, म्हणजे ऑल प्लॅनेट्स आर, इट मीन्स all the planets, all heavenly bodies and the earth have between them there is a force. It means they are attracted by any force. जर त्यांनी निष्कर्ष कसा काढला हे त्यांना माहिती नव्हतं की मून आणि सन हे काय, हे फोर्समुळे एकमेकापासून एक विशिष्ट अंतरावर किंवा प्लॅनेट सुद्धा एक विशिष्ट अंतरावर आहे. मग त्यांनी हा निष्कर्ष कसा काढला की त्यांनी हा निष्कर्ष यावरून काढला की हे जे ॲपल आहेत ना, हे प्रत्येक वेगवेगळ्या उंचीवर आहेत. पहा, इथे एक ॲपल आहे, इथे एक आहे, इथे एक, म्हणजे हे वेगवेगळ्या उंचीवर त्यांच्यावर वेगवेगळा फोर्स अप्लाय होतो. मग हा वेगवेगळा फोर्स यांच्यावर अप्लाय होतो तर निश्चितच पृथ्वीवरून उंचावर असणाऱ्या वेगवेगळ्या हेव्हनली बॉडी जे आहेत, प्लॅनेट्स आहेत,
जे काही मून आहे यांच्यावर सुद्धा कुठला तरी फोर्स अप्लाय होत असेल. बघा, height from the surface of the earth can it also act on the object at even the greater heights much further away from the earth. मी आता सांगितल्याप्रमाणे like for the example the moon can it act on even further object like the other planet and the sun. बघा, जसं त्या ॲपलवर तो अप्लाय झाला तसंच पृथ्वी म्हणजे इतर ग्रहावर सुद्धा अप्लाय होतो का. मग यालाच कन्सेप्ट ऑफ द ग्रॅव्हिटेशन फोर्स, आपण त्यालाच काय म्हणतो, फोर्स बिटवीन अर्थ अँड द मून. आता हे तुम्हाला समजलं असेल की ग्रॅव्हिटी आणि ग्रॅव्हिटेशन बोथ आर सेम इक्वल. ग्रॅव्हिटी इज कॉल्ड ग्रॅव्हिटेशन. ग्रॅव्हिटेशन मीन्स गुरुत्वाकर्षण. या म्हणजे काय की एखादी वस्तू पृथ्वीकडे खेचून घेते, त्या फोर्सला, त्या बलाला आपण काय म्हणतो, ग्रॅव्हिटेशन असं म्हणतो. तर त्यापुढील उर्वरित भाग म्हणजे काय की फोर्स आणि मोशन. आता फोर्स आणि मोशनमध्ये आपण काय पाहणार आहोत. यामध्ये दिल्याप्रमाणे फोर्स कशाला म्हणायचं, जेव्हा एखाद्या वस्तूवर आपण बल लावतो, बल लावल्यानंतर ती वस्तू एका जागेवरून दुसऱ्या जागी जाते आणि तिची जागा बदलते, त्यालाच आपण म्हणतो डिस्प्लेसमेंट. वेन द डिस्प्लेसमेंट अक्वर देन दॅट फोर्स गेट देअर. अँड व्हॉट इज कॉल्ड फोर्स देन, द पुल ऑर पुश ऑफ अन ऑब्जेक्ट इज कॉल्ड फोर्स. ओके, pull or push of an object is called force. You can note down this, pull or push of an object is called force. Then another thing is motion. When the things get in move or things get in a speed or it's move from one point to the next, that is called motion. So both concepts we are going to learn in this chapter, and we have seen that the force is necessary to change the speed as well as the direction of the motion of an object. म्हणजे स्पीड, force is important for the speed also and to change the direction of the object also. That is also we can call that is a force. What are the Newton's law of motion? न्यूटनचा लॉ काय आहे हे पाहायचं आहे. तत्पूर्वी आपण इंट्रोडक्शन पाहूया. म्हणजे न्यूटन हे कोण होते त्यांच्याबद्दल थोडंसं जाणून घेऊया. तर पहा, ग्रेट सायंटिस्ट सर आयझॅक न्यूटन, 1642-1727, 1642-1727 वॉज वन ऑफ द ग्रेट सायंटिस्ट ऑफ रिसेंट टाइम्स. त्या काळातील एक महान असा शास्त्रज्ञ होता. ही वॉज बॉर्न इन इंग्लंड. त्यांचा जन्म इंग्लंडमध्ये. ही गेव हिज लॉ ऑफ मोशन, इक्वेशन ऑफ मोशन अँड थेअरी ऑफ ग्रॅव्हिटी. त्यांनी गतीचे नियम दिले, मोशन, इक्वेशन ऑफ मोशन, त्यांनी गतीचे समीकरण सांगितलं, त्यांनी ग्रॅव्हिटीचा सिद्धांत मांडला. आणि कोणत्या पुस्तकात मांडला, त्या पुस्तकाचं नाव प्रिन्सिपिया. याला अंडरलाईन करून घ्या पुस्तकामध्ये. सर आयझॅक न्यूटन यांनी जे पुस्तक लिहिलं त्या पुस्तकाचं नाव आहे प्रिन्सिपिया. आणि प्रिन्सिपियामध्ये हे 3 नियम त्यांनी मांडले. बिफोर दिस बुक वॉज रिटन, हे पुस्तक लिहिण्या अगोदर केपलरचे ऑलरेडी किती नियम होते, गिवन 3 लॉज ऑफ डिस्क्राइबिंग द प्लॅनेटरी मोशन. म्हणजे ग्रह कसे फिरतात आणि ते म्हणजे कक्षेमध्ये कसे फिरतात हे त्यांनी सांगितलं होतं. पण का फिरतात याचं बिलकुल काहीच क्लिअर झालेलं नव्हतं. म्हणून रिझन वाय द प्लॅनेट्स मूव इन द वे डिस्क्राइब बाय द केपलर्स लॉ वॉज नॉट नोन. म्हणजे त्यावेळेस ही जाणीवच नव्हती की जे काही केपलरने सांगितलं की हे त्यांनी खोज काढली होती की हे कसे फिरतात प्लॅनेट. तर ते फिरतात ऑर्बिटमध्ये, वेगवेगळे त्यांचे ऑर्बिट आहेत असं त्यांनी सांगितलं. पण का फिरतात याचा त्यावेळेस शोध लागलेला नव्हता. बरं, ते त्याच ऑर्बिटमध्ये का फिरतात, 2 प्लॅनेट एकाच ऑर्बिटमध्ये का फिरत नाहीत किंवा ते वेगवेगळ्या ऑर्बिटमध्ये का फिरतात, असा प्रश्न सर आयझॅक न्यूटन यांच्या मनामध्ये आला. विथ दिस थेअरी ऑफ ग्रॅव्हिटी मॅथमॅटिकली डिराइव्ड केपलर्स लॉ. म्हणजे आत्ता सांगितल्याप्रमाणे केपलरच्या लॉमध्ये हे काही डिस्क्राईब केलेलं नव्हतं, जाण नव्हती. म्हणून इन ॲडिशन टू दिस, म्हणजे याचं जे काही सिद्धांत आहे याची जी खात्री आहे, न्यूटन डीड जस्ट ग्राउंड ब्रेकिंग वर्क, असं काम केलं इन सेव्हरल एरियाज. म्हणजे हा सिद्धांत न्यूटनने मांडला आणि न्यूटनने तो कसा दाखवला करून, तो मॅथमॅटिकली डिराइव्ड म्हणजे
गणितीय गोष्टींना, काही गणितीय संकल्पना असतील, काही लॉ असतील, नियमांद्वारे त्यांनी ते सिद्ध करून दाखवलं. तसंच सर आयझॅक न्यूटन याच्या पलीकडे त्यांनी अजून काम केलं. ते काम म्हणजे कोणतं? सेव्हरल एरियाज इन्क्लुडिंग लाईट, हीट, साऊंड अँड मॅथमॅटिक्स. ही इन्व्हेंटेड अ न्यू ब्रँच ऑफ मॅथमॅटिक्स. एक शाखाही त्यांनी स्थापित केली, इन्व्हेन्शन केलं. दिस इज कॉल्ड कॅल्क्युलस. कॅल्क्युलस ही एक शाखा होती. कॅल्क्युलस नावाची त्यांनी ते म्हणजे त्याची शोध लावला. अँड हॅज वाईड रँकिंग ॲप्लिकेशन इन फिजिक्स अँड मॅथमॅटिक्स. आणि कॅल्क्युलसचंच रूपांतर कॅल्क्युलेटरमध्ये पुढे झालं. तर पुढे पाहूया. ही वॉज द फर्स्ट सायंटिस्ट हू कन्स्ट्रक्ट द रिफ्लेक्टिंग टेलिस्कोप. आणि रिफ्लेक्टिंग टेलिस्कोप जो रिफ्लेक्ट करतो असा टेलिस्कोप बनवणारा पहिला शास्त्रज्ञ त्यावेळेस झाला. समजलं असेल तुम्हाला. म्हणजे रिफ्लेक्टिंग करणारे, परावर्तन करणारं पहिली दुर्बीण त्यांनी बनवली. अशा प्रकारे हे झालं इंट्रोडक्शन अबाउट द सर आयझॅक न्यूटन, हु वॉज बॉर्न इन 1642 अँड डायड इन 1727. म्हणजे 1727 मध्ये त्यांचा मृत्यू झाला आणि 1642ला त्यांचा जन्म झालेला होता. तर इथपर्यंत आपण त्यांची माहिती पाहिली. आता आपल्याला पाहिजे सर्क्युलर मोशन अँड सेंट्रिपिटल फोर्स. आता सर्क्युलर मोशन काय असतं हे तुम्हाला माहिती आहे, परंतु सेंट्रिपिटल फोर्स ही कन्सेप्ट सर्क्युलर मोशनच्या निगडीत आहे, म्हणजे याच्यासोबतच आहे. तर ती आपण पुढच्या व्हिडिओमध्ये पाहूया. तुम्ही व्हिडिओला सबस्क्राईब करा, कारण पुढचे मी सिरियली चॅप्टर वाईज शिकवणार आहे. तरीही पुढच्या व्हिडिओसाठी तुम्हाला लिंक मिळत राहील. त्यासाठी सबस्क्राईब करा, शेजारील बेल आयकॉनला क्लिक करा. धन्यवाद.